वन सेकंड तुमचं सगळ्यांचं स्वागत 5 जण बजर या चॅनल मध्ये आपल्याला 1.5 घ्यायचा आहे 1.5 दोन चलातील रेषीय समीकरण मध्ये उदाहरण संग्रह आणि पूर्ण जो पूर्ण उदाहरण संग्रह शाब्दिक उदाहरण मला पुढे शाब्दिक उदाहरण हार्ड झालं पण काय विशेष नसतं तुम्ही जर व्यवस्थित वाचलात जो वाचन व्यवस्थित झालं तर तुम्ही सोडवू शकता ओके आता दोन तीन आणि सोडवून दाखवतो तुम्हाला जर तुम्हाला पाहिजे 1.1 1.4 आणि 1.5 सेम आहेत तेच रूल आहेत सगळे थोडंसं व्यवस्थित फॉलो करा ओके पहिला गणित वाचतोय दोन संख्यांमधील फरक 3 असून मोठ्या संख्येची तिप्पट आणि लहान संख्येची दुप्पट यांची बेरीज 19 आहे तर त्या संख्या शोधा लहान संख्या कुठली मोठी संख्या कुठली काय असेल तर रूलनुसार बघतो इथं मोठी संख्या दिली लहान संख्या दिली आहे तर माहिती नाही आता आपल्याला त्यामुळे काय करू आपण मोठी संख्या बरोबर x आणि लहान संख्या बरोबर वाय मानतो कारण यांचं उत्तर काढायचं होतं आता अटीनुसार बघू दोन अटी असतील त्याच्यात कधी पण कारण दोन समीकरण काय करायचं ना त्यामुळं आता पहिली अट काय म्हणतात पहिली अट ओके पहिली अट काय म्हणतात दोन्ही संख्यांमधील फरक 3 आहे या दोन संख्यांमधला फरक किती 3 आहे म्हणून एक्स वजा वाय बरोबर किती आहे 3 फरक म्हणजे वजा चिन्ह ओके आता दुसरी अट काय बघू दुसरी अट मोठ्या संख्येची तिप्पट तिप्पट म्हणजे कोण नाही मोठ्या संख्येची तिप्पट म्हणजे हे तिप्पट झालं आणि काय म्हणतात लहान संख्येची दुप्पट लहान संख्या त्याची दुप्पट यांची बेरीज 19 आहे बेरीज आहे ना त्यामुळे तर बेरीज लागतो या दोघांची बेरीज किती आहे 19 झालं एकदा समीकरण काय झालं की सोडता येतं तुम्हाला बघा आता परत तेच होईल समीकरण काय झालं मग काय करायचं मधले संख्या बघा इथं काय म्हणजे एक आहे इकडे दोन आहे संख्या तर एवढं आहे मध्ये समान करून घ्यावं म्हणजे या दोन्ही या पूर्ण समीकरणाला गुणणार आणि एक नी या पूर्ण समीकरणाला गुणणार लिहू मग समीकरण एक ला दोन ने व समीकरण दोन ला एक ने गुणू ओके गुणणार त्याला दोन्ही गुणला किती झाला 2x वजा 2y आणि 3 दोन्ही 6 हे समीकरण नवीन काय आपलं तुमचं तिसरं त्याला एक ने गुणा तेच येणार 3 1 3 दोन एक दोन आणि 19 19 समीकरण झालं तुमचं 4 आता मध्ये काय बघायचं चिन्ह मध्य चिन्ह बघा वेगळे जर मध्ये चिन्ह वेगळे असतील तर काय करावं लागतंय बेरीज यांच्या दोघांची बेरीज झाली 5x हे उलटाय उडण्यासाठीच केलेलं आहे 19 आणि 5 किती झाले 19 आणि 6 25 एक्स बरोबर 25/5 एक्स बरोबर 5 5 5 5 5 25 एक्स उत्तर आलं होतं 5 आता एक्स बरोबर 5 ही किंमत कशात पण ठेवा तुम्ही जी बेरीज जरा केली त्यातच ठेवा 3 मध्ये ठेवा किंवा 4 मध्ये ठेवा मी 3 मध्ये ठेवतो 3 मध्ये ठेवू ओके 3 मध्ये ठेवा काय होणार आहे 2x वजा 2y बरोबर 6 2 x ची किंमत आली आता 5 वजा 2y बरोबर किती आलं 6 5 2 10 वजा 2y बरोबर 6 वजा 2y हे 6 6 एक राहणार म्हणजे वजा 10 वजा 2y बरोबर इथं उत्तर आलं वजा 4 मोठ्या चिन्ह कधी पण वाय बरोबर वजा वजा अधिक म्हणा 4/2 वाय बरोबर उत्तर आलं माझं 2 ओके बघा उत्तर बरोबर आहे असं चेक करायचं काम करतो पहिल्या काम करतोय दोघांमध्ये फरक किती आहे 3 आहे 5 आणि 2 मध्ये फरक किती आहे 3 आहे ओके लगेच करतो अजून एक गणित येतो तुम्हाला म्हणजे तुम्हाला जास्त समजेल सगळे गणित सोपे आहेत फक्त समीकरण तयार करण्यापर्यंत लक्ष द्या आणि शाब्दिक उदाहरण हे एक गणित जवळजवळ 5-5 वेळा सोडवावं पाहिजे एकदा समीकरण कसं तयार होतं कळालं की तुम्ही सोडू शकता त्याच्यामध्ये अजून एक इंटरेस्टिंग गणित आहे म्हणजे येतो बघा वास्तव तिसरं गणित आहे वडिलांच्या वयामध्ये मुलांच्या वयाची दुप्पट मिसळल्यास बेरीज 70 येते वडिलांचं वय काय तरी आहे मुलाचं वय काय माहिती नाही पण मुलांच्या वयाचे दुप्पट मिसळ 70 येते बेरीज आणि मुलाच्या वयामध्ये वडिलांच्या वयाचे दुप्पट मिसळल्यास बेरीज 95 येते तर दोघांची वय काय ओके नंतर व्यवस्थित रीड करा मला समजतं मी सांगतो बघा इथं वडील आणि मुलांचे वय काढायचे त्यामुळे काय करतो वडिलांचे वय बरोबर टाकलं एक्स आणि मुलाचं वय बरोबर काय वाय मानलं ओके एक्स आणि वाय मानलं आता परत आली बस बघा वडिलांच्या आता जे काय तुम्हाला सांगितलं अटी असतात पहिली अट पहिली कंडिशन पहिली अट
ओके पहिल्या कान वडिलांच्या वयामध्ये मुलाच्या वयाची दुप्पट मुलाच्या वयाची दुप्पट वडिलांचा वय 1 साल मुलाच्या वयाची दुप्पट म्हणजे 2 वाय त्यांच्या दोघांची बेरीज दिला किती 70 एकदम सांगितलं हे झालं समीकरण 1 आणि नंतर पुढे वाचा आणि मुलाच्या वयामध्ये वडिलांच्या वयाची दुप्पट वडिलांच्या वयाची दुप्पट म्हणजे ओके वडिलांच्या वयाची दुप्पट म्हणजे 2x आणि वाय बरोबर किती येतं मला बेरीज दिली 95 हे झालं समीकरण दुसरा ओके आता असं तर समीकरण आता तयार झालं तुमचं हे पहिल्या अटीनुसार हे दुसऱ्या अटीनुसार तुम्हाला सांगायची गरज नाही आता पुढे काय करायचं तुम्ही समजलं असेल आता मध्ये किती बघायचं 2 आहे इथे किती काय म्हणजे 1 आहे म्हणजे या समीकरणाला पूर्ण याच्याने गुणा या समीकरणाला पूर्ण याच्याने गुणा ओके आता बनवू मग समीकरण 2 ला समीकरण 2 ला 2 ने व समीकरण 1 ला 1 ने म्हणू ओके x आता याला किती गुणाचं म्हणलेला 1 ने गुणाचं त्यामुळे ते झालं x अधिक 2y बरोबर 70 हे झालं समीकरण 3 त्याला 2 ने गुणाचं म्हणजे बी 2 ने 4x अधिक 2y बरोबर 95/2 करू का गुणाकार 95/2 5 2 10 0 चले 9 2 18 ने 19 190 हे झालं समीकरण तुमचं 4 आता मध्ये काय लागायचं चिन्ह मध्य चिन्ह बघा कशात सेम आहे मध्य चिन्ह तर सेम असून काय करावं लागेल तुम्हाला सांगितलं वजा बाकी ओके वजा बाकी करा वजा बाकी करताना सांगितलं होतं काय होतं चिन्ह उलटे होतं आता जर यांची वजा बाकी केलं तर इथे किती येणार वजा 3 आहे मोठ्या चिन्ह हे उलटय ओके यांची वजा बाकी जर केलो तर किती आला पाहिजे 120 बरोबर 120 x बरोबर 120 भागिले 3 चिन्ह बघा वजा वजा आहे x बरोबर 3 1 3 3 6 12 म्हणजे x उत्तर आलं 40 म्हणजे वडिलांचं वय 40 आहे असं म्हणायचं आता बघू x बरोबर 40 ही किंमत समीकरण 3 मध्ये जेव्हा आपण 4 मध्ये ठेवा मी 3 मध्ये ठेवतो 3 मध्ये ओके काय समीकरण x आणि 2y बरोबर 70 x उत्तर आता झालं 40 अधिक 2y बरोबर 70 40 ला 40 आणि 2 वाला 2 आहे 70 ला 70 ओके स्टेप कशा वाढवायचं बघा 2y बरोबर 70 इकडे आणा वजा 40 2y बरोबर उत्तर किती आलं 30 y बरोबर 30 भागिले 2 y बरोबर उत्तर किती आलं 15 वेगळे 15 30 ओके मुलाचं वय आणि वडिलांचं वय तुम्ही बघून ठेवून बघू शकता म्हणजे तुम्हाला पाहिजे x उत्तर किती आलं आपलं 40 y चं उत्तर किती आलं 15 म्हणजे 15 2 30 बघा दोघांची बेरीज 70 आली ओके मागे बघण्याची गरज नाही तुम्ही असं उत्तर काढू शकता अशा पद्धतीने तुमचं दोन चलातील रेषीय समीकरण हे झालं संपतं ओके बाय